जरा हिरवा चारा तर खायला भेटतोय हवा तसा आता जावतो ना. हा हा मला वाटतं बऱ्याच जणांना माहिती नाही तर कशा प्रकारे फुलं येतात पडवलच्या वेलीला. मला वाटतं ह्या वर्षी हा तयार व्हायला पाहिजे. आता बघूया कधी काढायचं ते. मगापासून मी बघतोय बेटा ह्याचं काय चाललंय. जगते म्हणजे यश आहे यश त्यांच्या हाताला. बैल आहे तो बैल आहे. कपाळावर छान आहे ना. बिचाऱ्यांना हिरवा चारा तर खायला भेटतोय. हवा तसा आता पोटभर 2 तासात पोट भरतं नंतर 2च तास राहतात आता सोडतात. अय्या चल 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 क्या कशा हातात गुरं. हां त्या कशा ती दुडकी बिडकी धावता ना. हां तीन दिवशी हां वसाला बघून ठेवायचं ते तोडून ठेवणार. हां आता लावायचं तो घरात या तो तवसाच्या बाजू तोडून काट्या. हां असं उभा करून ठेवायचा. हां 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 असं उभा घालून ठेवायचा. हां हां असं ठेवायचा. हां नेम करायचा. मग त्याने काय होतं ती वेल वर जाणार. अच्छा हां हां अच्छा हां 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 वेगळा मांडव घालायची तर गरज नाही. मांडवाची गरज नाही. हां हां आता याच्यावर जाणार ती सर्व काढत राहायचं. बरे आयडिया आहे. मग मी लावलंय माझ्याकडे माका कसं मी मला मांडव घातले थोडं. ही गुरं सगळी तुमची आहेत काय. हां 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 बुरमावड्यात ना आलात ना. हां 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 अच्छा हां तुम्ही पण भोवड काय भोवड भोवड की भोवड भोवड भोवड. हा आता का मी मुंबईला असायचो. मी आता 2 वर्ष इकडे इकडे हा ते येतात ते असतात. आता येतील बघा थोड्या वेळा. ते कुणालच्या बाबांना रस्त्याचं झाडाला तोडतायत म्हणजे जे गाडीला बघा नडतात ना म्हणून. आणि हे बघा हे निगडीचं फांद्या आम्ही शोधायला आज बाहेर पडलो होतो. तर आपल्याला एक कमेंट होती माझ्या आता लक्षात आली म्हणून तुमच्याशी शेअर करते. त्यांनी सांगितलं तुम्ही जवळून दाखवा निगडीचा पाला. तर हे बघा ही अशी पानं असतात. ह्याला एक प्रकारे सुगंध असतो. विक्स कसा असतो विक्स त्याप्रमाणे सुगंध येतो याचा. बघा कशी 3 पानं आहेत बघा एका ह्याला ना असे 3 पानं असतात. आणि असं चुरगळला का तो सुगंध पटकन येतो असा. चला आता आम्ही निघालो आहे घरी. आता आपण भेटूया उद्या सकाळी. चला काय करा आता मस्ती करू गप शांत राहा दोघांनी पण. चला काय माझं कधी येणार. काय असं करत नाही त्याला आता उंडकायचंय. त्याला आता तो बाबू केलास ना तो बाबूच्या डोक्यावर. चला काय करतो एक झोपल्या बघ जा शेरू आहे ना वाघ्या झोपलाय जा उठ जा ना वाघ्याच्या बद्दल काय करायचा जा नंतर मग खाऊ जा. चप्पल आहे ना कुठं जाताय तुम्ही का. चला सकाळी सकाळी बघा सुरुवात झालेली आहे. सगळ्यात पहिला आधी काय काम केलं आहे कुणालच्या बाबांनी बघा ही जी राख होती ना चुलीतली ती सर्व अशी टाकली. ही बघा आज की नाही हे सगळं इकडचं बघा रान आहे ना ते सगळं साफ करायचं आहे. खूप रान वाढलं आहे हे बघा. तर तिकडं सुरुवात केलेली आहे कुणालनी. कुणाल बघा त्या साईडला आहे. आणि ही बघा ही आपली रताळ्याची वेल म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये मला वाटतं दाखवली होती कटिंग करताना पण सगळी नाही काढली. कारण काय काय वेल आहे ना अशी अगोदरची ह्या साईडची वेल आहे ना ती रुजली आहे मातीमध्ये. त्याच्यामुळे ही जी पुढे पुढे आलेली आहे ना तीच फक्त कटिंग करायला घेतली. आता हळूहळू जशी अशी वाढत जाईल तशी कटिंग करत जाणार. ते बघा आले. आणि शेरू बघा शेरूचं पण चालू आहे आपलं मागं मागं. वाघ्या की नाही घरात आहे.
हां सगळ्यात आधी काम काय तर भाग्या आणि शेरू यांना बांधून ठेवायचं. नंतर कसं आपण कामामध्ये राहिलो ना मग हे कधी गायब होतील ना माहीत नाही पडणार. तर बघा भाग्या बघा बघितलं हे असं ना. हां खूप हुशार आहे तो. इकडे शेरूला घेते घरात. तर शेरू तो घरात हो. पहिला आधी यांना बांधून ठेवूया. चला चला चला. कधी आपल्या हातावर तुरी देऊन जातील ना काय माहिती पडणार नाही. चला ये घरात. चला चला ये खाऊ येते. चला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळी की नाही बाहेरचं काम करायला घेतलं आहे. भरपूर रान वाढलं तिथे जिथे वेली वाढलेत ना तिथे म्हणजे सगळीकडेच वाढलेलं आहे. पण ते काम करणं ना खूप महत्त्वाचं नाही तर मग वाढ होणार नाही वेलींची. तर सकाळीच तू बघितलं आता खत पाणीवर थोडं थोडं पुन्हा जेव्हा करतात जसा वेळ मिळेल तसं. आता त्यांनी रान साफ करायला घेतले. तर सगळ्यात आधी की नाही तुम्हाला बियाणं दाखवते जे कुणालनं काल घेऊन आला होता. बियाणं कारण अति पावसामुळे ना भरपूर रोपं आपली ना खराब झालेली आहेत. खूप पाऊस पडला त्याच्यामुळे कुसली रोपं. तर हे बघा हे लाल मटाचं बियाणं काल आणलं आहे. 10 रुपयाचं पॅकेट आहे ते. हे आले कारल्याचं बियाणं. आता हे लावायचं बाकी आहे. हे मी भिजत घातलेलं आहेत 2-3 बिया. ते पण म्हटलं लावूया. आणि हे मुळ्याचं बियाणं आहे. नवीन आणायला लागलं त्याचं कारण उंदीर. जितकं पण आपलं बियाणं होतं ना ठेवलेलं सर्व उंदराने खाऊन टाकलं. तुम्हाला बघा मागे एकदा व्हिडिओमध्ये दाखवलं होतं साफसफाई करताना घरातली. त्यावेळेस आम्हाला माहिती पडलं. आणि मग तुमच्या पण बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या. ताईंनी आपल्याला सांगितलं की ते मेडिकलमध्ये ना ते हे मिळतं वड्या मिळतात उंदरासाठी. तर त्या आणल्या होत्या मग मी. हे बघा हे पॅकेट आहे ते. आणि हे असे पॅकेट आणले त्याच्यामुळे काय झालं मग आता 2 दिवस झाले ठेवले त्याच्यामुळे झाले कमी झालेले आहेत. म्हणजे काल रात्री ठेवलं ना वड्या ह्या तर म्हणजे कोणी खाल्लेलं नाही म्हणजे उंदीर घरात नाही आहे. खूप सगळं बियाणं खाल्लं त्याच्यामुळे हे बघा नवीन आणावं लागलं ते. आणि असं उंदरांचा त्रास कसा गावी असतो पण आमच्याकडे असं नव्हते उंदीर. पण आता हल्ली हे तुम्हाला म्हणाले ना 4-5 दिवसापूर्वी जसं वाढलं होतं प्रमाण त्याच्यामुळे मग आता औषध टाकलं ना आता आहे निवांत आहे. आता काय थोडं काही टेन्शन नाही आहे. पाऊस थोडासा कमी झाला म्हणजे रिमझिम रिमझिम पाऊस असा पडतो आहे. तर आता पाऊस कमी आहे तोवर सगळं काम आहे ना कालपासून सगळं चालू केलेलं आहे. जसं वेळ मिळेल ना तसं चाललेलं आहे. भरपूर रान वाढलेलं आहे. आणि आता इतकं साफ करायचं बापरे म्हणजे खूप मोठं काम. आज कुणाला सुट्टी आहे क्लासला त्याच्यामुळे तो पण आहे जोडीला. आज मी विचार केला होता की लवकर काय उठणार नाही पण 6:30 वाजले म्हणजे 6 वाजले ना का डोळे उघडतातच. आणि मग 6:30पर्यंत असेच पडून होते अंथरुणामध्ये. नंतर म्हटलं आता काय करायचं कारण झोप काय लागत नव्हती. शेवटी उठले आणि मग सुरुवात केलेली आहे कामाला आपल्या. तर आपला की नाही मांडव पण की नाही अजूनही ना बाकी आहे. म्हणजे जसं वेल चढत जाते त्याप्रमाणे आपला मांडव घातलेला जातो. ही कुठली वेल आहे? ही बघ ही बघा ही शिराळ्याची वेल आहे. आणि बघा आता हळूहळू की नाही वर चढत चालली ती. पानं का अशी झालेत त्याची? त्याला खत पाणी करायला हवं. आणि ही बघा ही पडवलची वेल आहे. आणि ह्या पडवलच्या वेलीचं फूल बघा तुम्ही कसं असतं ते. मी मागे एकदा दाखवलं होतं. मला वाटतं बऱ्याच जणांना माहिती नाही तर कशा प्रकारे फुलं येतात पडवलच्या वेलीला. खूप सुंदर फूल दिसतं हे. खूप सुंदर असतं. अशा पडवलच्या की नाही 2 वेली लावलेल्या आहेत. आणि ही आहे ह्याची दुधीची वेल बघा ही इकडे दुधी. ही पण दुधी आहे ना? ही कुठली आहे? ही बघ ही पण दुधीची वेल आहे. आणि नंतरला 1 मिनटं जरा बाहेर जाते. आणि ही बघा ही इथे काकडीची वेल लावलेली आहे. ही आहे इथे एक आहे. आणि काकडीची बघा अशी पिवळी पिवळी फुलं असतात. आता फुलं वगैरे पण दाखवते कारण बऱ्याच जणांना ना माहिती पण नसतं त्याच्यामुळे. आणि ही बघा ही भेंड्याची रोपं आहेत आपण लावलेली ना. आणि असे छानपैकी बघा असे मोठे झालेत. आणि ही बघा हे भेंड्याच्या रोपांना म्हणजे जे पानं असतात ना त्यांना अशी कीड लागलेली असते. किडतात पानं ही. इथे पण थोडीशी आहेत भेंड्यांची रोपं. इथे आहे भोपळ्याची वेल ही लावलेली. आणि तिथे की नाही गवारीची रोपं आहे ते तुम्हाला माहिती आहेत. आणि अजून त्या साईडला पण आहे ना. ही कुठली वेल आहे तिकडे? ती पण तिकडे काकडीची वेल आहे. काकडी आणि घोसाळी एकाच ठिकाणी लावलेले आहेत. अच्छा हां ह्याच्यामध्ये पण एक कुठली तरी वेल दिसते ह्याच्या भेंड्यांच्या मध्ये. हां हे बघा हे मला वाटतं आपोआप रुजलेलं आहे भोपळ्याची वेल. बियाणं पडलं असतं ना की आपोआप रुजतात.
आणि ते मध्ये आहेत झेंडूची वगैरे रोपं जे आपण आधी टाकलेली ती, आणि जुनी आपली मिरची रोपं ही पण इथेच आहेत. तर बघूया, जर का नाही धरली ना मग ही रोपं काढून टाकायची आणि नंतर मग दुसरी आपण लावू शकतो. असं पुढे जाते जरा. आणि ही बघा, ही आपली गिलकीची वेल आहे आणि आता बरीच बघा मोठी झाली बघा, कुठं कुठं चालले ती. नंतरला इथे आहे काटल्याची वेल ह्या साईडला, जी हळूहळू की नाही मांडवावरती ती पसरत चाललेली आहे. पण एक गोष्ट तुम्हाला सांगते, काटला पण आहे ना अति पाण्यामुळे ती पण खराब होत आहे. म्हणजे जशी पाहिजे तशी वाढ होत नाही काटल्याची. हे सगळं पावसामुळे झालेलं आहे, म्हणजे अति पाण्यामुळे. ह्याच्यात चालली आता वर चढत. आणि अजून पण थोडंसं बियाणं की नाही आपल्याला लावायचं आहे आज. तुम्हाला मग अशी म्हणाली त्याप्रमाणे ही बघा गिलकी ते भरपूर छान झाले. आणि चवळीचे बियाणं आहे ना आपलं लावलेलं, ते पण अजून रुजलं आहे. ते तुम्हाला मी नंतरला व्यवस्थित मोठी होईल ना तेव्हा दाखवेन. आणि हे बघा, ही चहाची पात बघा आपण लावली होती ना, सगळ्या चहाच्या पाती म्हणजे व्यवस्थित झाल्या, जगल्यात चांगल्या. आणि बघा त्याला नवीन नवीन असं हे पण फुटलेलं आहे. आता हळूहळू कसं त्याला माती वगैरे टाकणार आता, आणि नंतरला बघू. खत पाणी काय द्यायची गरज नसते, पण असं व्यवस्थित आपण माती वगैरे टाकली का होऊन जाईल. आता अति पाण्यामुळे कशी चहाची पात पण आहे ना खराब होऊन जाते, म्हणजे कुसते. त्याच्यामुळे पाणी पण प्रमाणातच टाकायचं असं चहाच्या पातीला. आता जरा बघूया, हे आता व्यवस्थित नंतरला माती करता येईल आता हळूहळू. रान बघा किती ते वाढले. आता हे जे आपल्या घरापुढचं रान आहे ना, म्हणजे आम्हाला वाटतं की आम्ही 8-8 दिवसांनी साफ करतो, तरी पण बघा कसं गवत वगैरे बघा कसं वाढलं आहे ते. हे सगळं सतत आमचं चालू असतं काम. आणि अजून एक तुम्हाला दाखवते, चला सुरण तुम्हाला दाखवते. हे बघा, हा सुरण आहे ना गेल्या वर्षी लावला होता, आणि आता हा बघा कसे आलेत ते कोंब बाहेर. मला वाटतं ह्या वर्षी हा तयार व्हायला पाहिजे. आता बघूया कधी काढायचं ते, यावर्षी का पुढच्या वर्षी. वाढला आहे तर म्हटलं वाढू दे असं. आणि इकडचं पण थोडंसं बाकी आहे साफ करायचं. काल अर्धवट केलं होतं पण पाऊस आला म्हणून राहिलं. आता हे पण आज नाही जमलं तर बघू, 1-2 दिवसामध्ये ते पण होऊन जाईल. ह्या अशा ह्या वेली असतात ना, ह्या बघा तुम्हाला दाखवते. ह्या बघा, ह्या अशा वेली आहेत ना, ह्या रानटी वेली. इतकं त्याचं प्रमाण जास्त आहे ना, बापरे. म्हणजे किती पण आपण साफ केलं तर पुन्हा लगेच येतात. आणि त्यांची वाढ पण अशी होते ना, झपाट्याने त्यांची वाढ होते. ही बघा, ही घोटवेल बघा कशी वाढले ती. ह्याची भाजी करतात ना, रानभाजी असते ह्याची. ते भरपूर आहेत आपल्याकडे घोटवेल, पण आमच्याकडे कशी भाजी ह्याची आवडत नाही, त्याच्यामुळे मी काही करत नाही आहे. कारण हे बघा काटे असतात ह्या घोटवेलीला. हे असं सगळं आहे. कुणाच्या बाबांना हातात पाणी द्यायचं. काल रोपं सगळी अशी कुसल्यासारखी झाली, ते पाण्यामुळे ना सगळं जास्त पाणी झालं, पाऊस जास्त आला हा ना, त्याच्यामुळे ना काही ठिकाणी पाणी जमा राहिलं ना की ते खराब होतात ते रोपं. पाणी वाहून गेलं ना की नाही होत. म्हणजे अति पाणी पण चांगलं नसतं ना, जमा राहतं ना पावसात पाणी, खराब होतं. सगळीकडे आपल्याला असं पाऊस जोरदार पडत सगळीकडे लक्ष देता येत नाही. हां मग तेच ना. पावसात असं रिमझिम येऊन जाऊन पाऊस राहिला तर ठीक आहे ना, भरपूर राहिला तर खराब होतात ना. येऊन जाऊन राहिलं की आपल्याला बाहेर पडता येतं, ते कामं करता येतात. हां, आपणच घराबाहेर पडू नाही शकत, मग कसं म्हटलं होणार ना. चला पडत असलं मग 4 मधलं एक खराब होतं. चला आता हे थोडंसं करून घेऊया फटाफट. तर नाश्त्यामध्ये बघा आज काय, तर सुकी मच्छी. कारण आज आहे रविवार, नॉनव्हेजचा वार. त्याच्यामुळे भाजी आणि चपाती. बघा ही जवळ्याची भाजी करते. हा जवळा ना धुवून वगैरे ठेवला आहे, पटकन टाकते. म्हणजे लगेच होतो ना, 1-5 मिनटामध्ये होऊन जातो बघा सुका जवळा. आणि छान लागतो, भाकरीवर पण छान लागतो. पण भाकऱ्या कशा फारशा आवडत नाही ना दोघांना, म्हणून म्हटलं चपाती करूया. पीठ बघा इथे ना मळून ठेवलं आहे. आणि माझ्यासाठी आहे भाकरी रात्रीची. हा बघा आपला नाश्ता तयार आहे. चपात्या, सुका जवळा आणि जोडीला कांदा मस्त. ती तुळशीची रोपं बघा कशी झालीत ना. आपल्याकडे तुळशीची जी रोपं आहेत ती बघशील अशी वाटतं की रोप नाही, ते झाड आहे. ते झाड तयार होतं. झाड याचा नीट फोटो काढला ना मस्त वाटेल. झाड मग कसं तयार होतो
झाडाचा फोटो काढतो माझ्या काढतो ना पेंटिंग असं करायचं खालून मारायची तुळस रोपं आता काढून लावायला पाहिजे 100 रोपं असतील गाड्याला लाव अशी लावून टाकूया चांगले असतात ते तिकडे पण तुळशीची रोपं झालेत भरपूर कुठं आता साफ केलं तिथे पण रोपं आहेत खूप सारे घेऊ दे काय तर नाव त्याने ना तिथे घोरपड बघितले शेरूने आणि भुकतोय तिच्यावरती मगापासून मी बघतोय बेटा ह्याचं काय चाललंय आता मी जरा निरखून बघितलं तर घोरपड आहे तिथे घोरपड चले तिला काय पकडणार आहेस काय आणि तो भुंकला म्हणून हा बघा हा पण उठून आलेला आहे हा गाढ झोपत होता अग्या चला नको आपल्याला नाही पकडायची गेली ती जाऊ दे चल ये हे असं तेव्हा घाबरते पण मध्ये मध्ये हे असं काय जीवजंतू वगैरे असेल ना तर हे असं त्यांचं लक्ष असतं बरोबर दोघांचं पण चला ये गेली चला ये गेली बाबा गेली या चल हा ये ते आपल्याला सावध करतात इथे काहीतरी आहे असं सांगतात मग आपल्याला ते माहिती पडतं मी म्हटलं घरामध्ये होते मी बेटा हा भुंकतो काय म्हणून मी बघायला आली तर इथे आहे घोरपड तिथे ना त्या झाडाच्या आड आहे तुम्हाला दिसणार नाही ती चला बस झालं तू नको जाऊ शिकारी चला वाग्या चला दोघांनी चला घरात तर संध्याकाळची वेळ आहे मैत्रिणींनो आणि वातावरण बघा आज पावसाने भरपूर आराम केलेला आहे म्हणजे खूप कमी प्रमाणात आज पाऊस पडला आहे दिवसभर असं थोडंफार असं ऊन होतं आणि इथे आमचं परत काम म्हणजे कुणालच्या बाबांचं काम चालू आहे आज काय केलं ते बियाणं आपलं भिजवलं ना ते पण लावायचंय मांडव आता मध्ये मध्ये कशा काट्या घालाव्या लागणार कारण पसरत चालत नाही वेली जशा पसरत जातील तशा म्हटलं काट्या टाकत जायचं हे बघा आपलं बियाणं घेवडा पुन्हा भिजत घातला कारण घेवडाची वेल ना आपली खराब झाली 2 कारली आणि हे सकाळी दाखवून तुम्हाला फरस बी चला लावून घेऊया फटाफट कुणालच्या बाबाच लावतील कारण त्यांच्या हाताने ना पटकन जगते म्हणजे यश आहे यश त्यांच्या हातानं असं गोड बोलायचं आणि काम काढून घ्यायचं ना हा आणि कारल्या आणि एवढा आहे कारला आणि काकडी एक काकडी लावा आणि हा बघा शेरू पण आलाय म्हणजे आम्ही बाहेर आलो ना तसं तो पण आता आला बाहेर गाढ झोपेमध्ये होता इकडे गवत खातोय बघ हल्ली गवत खायला खूप शिकलाय ना आता तो मोठा झाला गवत खाणार हां चांगलं असतं ना पोटाला गवत पोटाला खातात पोटात दुपारी चांगलं आहे तर ये शेरू इथे बेटा पक्ष्यांचे आवाज बघ कसे मस्त येतात संध्याकाळच्या वेळेस पक्ष्यांचा आवाज खूप सुंदर असतो सकाळी संध्याकाळ ह्या 2 वेळा आहेत ना खूप सुंदर सुंदर पक्षी दिसतात पण त्यांचे आवाज पण खूप छान छान असे ऐकायला येतात तर चला मैत्रिणीनो आता व्हिडिओ एंडिंग करायची वेळ आले आता पाऊस कमी आहे ना तोपर्यंत हे असंच चालू राहणार हे रान साफ करायचं खत पाणी करायचं हे सगळं आता कंटिन्यू चालू राहणार जोपर्यंत पाऊस कमी आहे तोपर्यंत सगळं करून घ्यायचं कारण पुन्हा जर का पाऊस जोरात चालू झाला का मग परत आपल्याला काय करता येणार नाही त्याच्यामुळे कालपासनं हे सर्व चालू आहे काम आमचं आज पण दिवसभर आहे ना भरपूर असं केलेलं आहे तर चला आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते आवडला असेल तर मला जरूर लाईक करा शेअर करा नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया तोपर्यंत खूप खूप धन्यवाद